आता यात्रेचा हंगाम सुरू होतोय तेव्हा मटणावर ताव मारताना जरा काळजी घ्या, कारण एका इसमाच्या अन्ननलिकेत मटणाचं हाड अडकल्याने त्याचा जीव धोक्यात आलाय. अकलूज येथील 51 वर्षीय वसंत रोकडे यांच्यासोबत हा प्रसंग घडलाय. पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून ते हाड बाहेर काढण्यात यश आलंय. 4 ते 5 दिवसांपूर्वी रोकडे मटणावर ताव हाणत होते तेव्हा अचानक एक हाड अन्ननलिकेत अडकल्यामुळे ते विष्ठेतून बाहेर पडेल म्हणून त्यांनी 2 दिवस वाट बघितली. पण नंतर त्यांना जेवण कठीण झाले, अस्वस्थताही वाढली होती. उपाशी पोटी राहिल्याने आणि त्यातूनच हाडामुळे अन्ननलिका कापली जाण्याची दाट शक्यता होती. यावर अकलूज येथे उपचार होत नसल्याचे पाहून ते पिंपरी चिंचवडमध्ये डॉक्टर मंदार डोईफोडे यांच्याकडे आले आणि त्यांनी तातडीने दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करून रोकडे यांचा जीव वाचवला.